हॅलो फ्रेंड्स, ऋतूस किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण 6 महिन्याच्या बाळासाठी पौष्टिक आहार कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी जेवढं दूध आहे तेवढंच पाणी आपण एका कपमध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर ते आपण एका कढईमध्ये टाकून घेणार आहोत. ते गरम झालं की त्यामध्ये 2 चमचे ओट्स टाकून घ्यायचे आहेत. ओट्स जे आहे ते 3 ते 4 मिनटं आपण ह्यामध्ये शिजवून घेणार आहोत. जोपर्यंत आपले ओट्स रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून ऋतूस किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कन्सिस्टन्सी झाली की गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे मिश्रण थंड झालं की ते आपण एका ग्राइंडिंग जारमध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी 1 अंजीर, 1 खजूर, 1 काजू आणि बदाम हे सोक करून घेतलेले आहे. हे सुद्धा आता आपण ओट्समध्ये टाकून घेणार आहोत. बदामाची सालं काढून घ्यायची आहे. खजूरची पण साल आणि बी काढून घेतलेली आहे आणि हे अंजीर आता ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. यामध्ये थोडासा बनानाही टाकून घ्यायचा आहे. ओट्स हा खूप हेल्दियर ऑप्शन आहे. ओट्सपासून बरंचसं फायबर मिळतं, इझी टू डायजेस्ट असतं. लहान बाळांना आयर्न, मॅग्नेशियम, झिंक, बरंचसं प्रोटीनही त्यातून मिळतं. इम्युन सिस्टीम बूस्ट करतं. इथे बघू शकतात ओट्स जे आहे ते रेडी झालेले आहेत. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अगदी साधी, सोपी व मस्त अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा तुमच्या बाळासाठी नक्कीच ट्राय करून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.